दरम्यान अभिजित इपके हे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम आहेत। ही मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाची धार आणखी तीव्र करण्याचा इशारा देत उद्या विद्यार्थी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही राजीनाम्याची मागणी करताना मागे पुढे पाहणार नाहीत, असा इशारा त्यांनी पंतप्रधान मोदींना दिलाय। पर्याय याच्यावर एकच आहे की धर्मेंद्र प्रधान यांचा राजीनामा झालाच पाहिजे। जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही। मग तुम्हाला आम्हाला अटक करायचं आहे, NSA लावायचं आहे, UAP लावायचं आहे, जेवढे काही कायदे असतील सगळे आमच्या विरोधात ठोका तुम्ही, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे। पण जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवू। जर चर्चेचं नाटक करत असेल तर आज आंदोलन जेवढं मोठं झालं तेवढं 10 पटीने मोठं होईल। याच्यात सरकारचंच नुकसान आहे। जर ते अजून नाटकं करत राहिले तर त्यांच्यापेक्षा मोठं नुकसान कोणाचंच नाही आहे। कारण की आज जी एवढी सगळी जनता आहे जी वैतागलेली आहे ती धर्मेंद्र प्रधानचा राजीनामा मागते। जर त्यांना तुम्ही असंच लटकवलं तर उद्या ते नरेंद्र मोदीचाही राजीनामा मागतील।